नमस्कार मंडळी, असेच मजेदार धमाकेदार आणि कौटुंबिक व्हिडिओ पाहण्यासाठी सखाराज फिल्म्स या चॅनलला सबस्क्राइब करा आणि हो नोटिफिकेशनची घंटी जरूर दाबा। नाहीला माणूस सांगून ठेवला, अजून कसा येईना। आता सखा आलता का? अबा अरे ये अरे तुलाच पाहत होतो, ये काय फोन केला सकाळी? हा ना रे, काय कोणतं शेत तुमचं आलं? ये पाय त्या मळ्यातल्या का तिकडच्या आमच्या शेजारच? हे 2 एकर। बर ये का? बर आणि विहिरीच्या त्या बाजूच ते किती आहे? ते 1/2 एकर जे 2.5 एकर ना। हा अरे मग गबळत आलंय त्याच्यामध्ये सगळं काढा त्याच्याच, तुला कशाला बोलवला? बजेट जास्त जाईल पण, कारण तरी 5-1 हजार म्हणजे मी आपल्या भावा सांगतो। बाया किती आणशील? 15-1 बाया लागतील तरी। 5 हजार? हा 15 बाया लावून 2-3 दिवस लागतील। एवढे नाही ना, कमी येते काय? काय काय गरीबाची इज्जत घेता? बरं तुमच्या राव द्या, माझ्या राव द्या, मध्ये तुकडा काढा, 4-4.5 करून टाका। चालेल पण लवकर, एका दिवसात झालं पाहिजे काम। प्रयत्न राहतील पण मला नाही वाटत, कारण गबळा जास्त खूप गवत आहे। आता बाया आणतो ना 15? नाही बाया तर आणतील पण तरी पण 1 दिवसात नाही होणार। पण चांगलं काम झालं पाहिजे एकदम। एकच राऊंड मारतो तसा एवढं मी पहिले माझ्या मंडळीला पाठवतो, तिला पाठवून देतो मी आणि मग जातो बाय बिया घेऊन येतो। पाठव ना, चाललो एकदम बारी। तुम्ही पाठी मग तुम्ही विशेष नाही घ्यायचं डायरेक्ट। किती 15 बाया आणतोय का? 15 बाया घेऊन येतो मी, पहिले मंडळीला पाठवून देतो, ती थोडंफार सुरू करील। पाहू मग लवकर रे बाबा। हा लवकर येतो। शेतकरी दिसून राहिलं नाही, आता ते माहिती पण नाही कोणतं आहे काय। आता हे कधी होत यो बाया घेऊन? हेच वाटेच थांबून घ्या, मला सांगतो पुढे तर जाता येईल पुढं। आता कधी येईल तर दादा बाबा कधी त्याच माहित त्याला। काय बाई? काय कोण तुम्ही? तुम्ही कोण? आम्ही आम्ही या जागेचे मालक। अच्छा, ते हेच शेत घेतले वाटत, आवरायचं आहे ना तर माझा नवराही सकाळची बायको का? हो त्यांनीच पाठवते म्हणे, आधी पाहुणे मी येतो म्हणे बाया घेऊन मागून। तर म्हटलं ठीक आहे, आधी मी पाहून घेते तोपर्यंत तुम्ही या। बघितलं का? हो काय नाही, आवरून घेतील बाया, मी फक्त पुढे आली ते येतच मागूनच येतील। हो काय काय काम करणार तुम्ही? काय नाही, मी काय नाही देणार, बायांवर लक्ष देणार, थोडी मदत करणार त्यांची, काय दुसरं? तुम्ही करत का काम स्वतः? नाही, ते कधी येतील ते येऊ। आणि काय फक्त बायांना कामाला लावून देता काय तुम्ही? हो तुम्ही काहीच काम करत नाही। करते ना थोडीफार मदत करते माझ्या नवऱ्याची इथं कामामध्ये। घरातले काम करता का? मग घरातले काम तर कोणत्या बाईला सुटता का? नाही आमच्याकडे एका बाईची गरज आहे। कशाची बाई? पाहिजे कामासाठी। हा तर मग सांगेल ना असली तर गरज बाई। तुझे घरातले सगळेच काम करायचे होते, स्वयंपाक करणे। हो हो सांगेल ना, सांगते ना। काय असतं तुमचं? फरशी पुसणे, भांडे घासणे। हो हो मी सांगते ना तुम्हाला, असेल ना बाई तर मी नक्की सांगेल। कारण आहे तुम्हाला का मी भांडे भिंडे धुणारी वाटली काय? इथं मी काम आवरलं आहे तुम्ही? बाई तसं नाही। हा म्हटलं तुमचा नवरा घेतो काम, म्हटलं तुम्ही घेत असाल काही काम? मी काम नाही घेत, माझ्या नवऱ्यासोबत फक्त जोडले ते माझ्या नवरा, मला कामाला नाही जाऊ देत, मला कामाची गरज पण नाही बाहेर। आणि तुमचं असं पैसे देऊ आम्ही? अहो मला करायचंच नाही तर धुणं भांडे का येऊ का माझं घर सोडून एवढं घरदार? तुम्हाला पटत का बोलायला? बघा पैसे मिळतील तुम्हाला, दुसरी बाई मागून घ्या ना मग तुम्ही।
तुम्ही चांगल्या वाटले आम्हाला की घरातले काम चांगल्या करतील. तुमच्या घरात तुमची बाई आहे ना? आमची बाई तिकडे दुसरीकडे राहते दुसऱ्या बंगल्यावर. मग तिला बोलून घेत जा ना, तिला बोलून घेत जा तुमच्या घरातले काम आवरल्यावर. आम्ही एकटेच असतो फक्त. चांगली गोष्ट आहे तुम्ही एकटे राहता. तुमच्या बाईला आवरायला बोलून घेत जा. स्वयंपाकाला बाई पाहिजे, कपडे धुवायला बाई पाहिजे, भांडे घासायला बाई पाहिजे. मग लावून घ्या ना बाई. तुम्ही मला काय तिसऱ्या ठिकाणी तुम्ही मला सांगू राहिले. तुम्हाला विचारलं मी. नाही बाबा, मी तसं काय काम नाही करत. माझा नवरा मला घराच्या बाहेर पाठवत नाही. मला फक्त म्हटलं जाऊन शेत पाहून म्हणे म्हणून मी आले. आणि तुम्ही हे विचार गैरसमज झाला असेल ना की मी धुणं भांडे करणार करेल बा. तसं मुळीच नाहीये. आणि राहिली गोष्ट तर असेल चांगली बाई गरजू बाई तर मी पाठवल. सांगतो तुमच्या काय नाव सखाला सांगतो. हा की दुसरी एखादी बाई बघ. हो ते मला वाटलं की तुम्ही याल की काय. नाही नाही मी बरं दिसले जरा. हो मी बरी दिसते पण मग दुसरी बाईपेक्षा बरी बाई तुम्हाला भेटली ना तर खुशाल तुम्ही घेऊन जा. तुमची बाई पण बरी असेल ना? ना आमची बाई घरातले काम करत नाही ना, तेच तर अडचण आहे. मग तुमच्या बाईला सांगा ना ती तिच्या कोणी ओळखीचा असेल तर. बाईच्या ओळखीतले नाही घेत आम्ही कामाला. मग आम्हाला अनोळखी माणसं लागतात कामाला. चांगली गोष्ट आहे तुम्हाला अनोळखी माणसं लागतात. आणि माझी एक गोष्ट, मी अनोळखी माणसांशी बोलत नाही. तर माझे नवरे मला पाठवलं होतं तिथं मी आली तर तुम्ही जाऊ शकता. बाई तुम्ही जिथे उभे आहेत ना ही जागा माझी. आणि जर आम्ही आता मी जर माझ्या नवऱ्याला सांगितलं ना घेऊन येऊ नको, तुमचं असंच काम पडून राहील. माझ्या नवऱ्याला सांगितलं तुम्ही इथे काम धुणं भांडेल बोलून राहिले तर तुमचं असंच काम पडून राहील. दुसऱ्या माणसाला सांगेल मी. बोलून घ्या ना. तुम्ही काय पैशांचं रूप दाखवशाल? तुम्ही पैशांच्या ठिकाणी पैशा. आमची गरीबी ना तर इज्जतीने खाऊ राहिलो आम्ही. बाई चांगलं सांगितलं तुम्हाला. कराल का घरातले काम? मी तुम्हाला काय सांगते? मला घरातले काम म्हटले तर वेगळेच काम वाटले. मी घरातलेच काम सांगते तुम्हाला. काय मी धुणं भांडे दिसणारी वाटली का धुणं भांडे करेल म्हणून तुमच्या घरामध्ये? काय बोलावं तुम्हाला. बघा तुमचा नवरा आला का? नाही आले ते. आणि आले जरी ना मी सगळ्या बायांना घेऊन रिटर्न जाणार आहे. मला नाही पटलं तुमचं बोलणं. तुमचा नवरा नाही जाणार आमच्या पुढे. लक्षात ठेवा, विचारा त्याला माझ्या समोर. बरं येऊ द्या माझ्या नवऱ्याला. माझ्या नवऱ्याला म्हणाल तू मला त्यांच्या घरी धुणं भांडेल पाठवू शकाल. काय तुमच्या नवऱ्याला विचारा. असेल तुम्ही तुमच्या गावचे सरपंच इकडे तिकडे. मला नाही माहिती. मी तुम्हाला ओळखत पण नाही. मी तुमचं नाव पण नाही बघितलेलं आहे माहितीये का. आणि तुमची जागा जमीन तुम्ही मला सांगू राहिले ना ते तुमच्या पाशीच ठेवा. पैशाचं आहे ना तिकडेच दाखवा रूप. मला ना आम्ही गरीब आहे ना. सगळं कामाचं व्यवस्थित सांगा त्यांना. जास्त बोलत नका जाऊ. आणि तुम्ही मी जास्त नाही बोलत आहे. जास्त बोलली ना तुम्ही तर उभं पण नाही राहणार. तुमचीच जागा असून ते नका सांगू आम्हाला. बघा तो आला का बघा. तुम्हाला का वाटलं मी असं खेडेगावातली बाई असं म्हणून दिसू राहिली? पण मग शिकलेली ना समजतातल्या दिसत नाही मॅडम. म्हणून तुम्हाला मी घरकामासाठी बोलवलं. जाऊ द्या तुम्ही जा माझ्याशी. तुम्ही शहरातल्या दिसतात. मग शहरातल्या बाया धुणं भांडे करतात. धुणं भांडे करतात का शहर शहरातल्या बाया? खेड्यातल्या बाया आम्हाला भरपूर मिळतात. चांगली गोष्ट आहे ना. तुम्हाला भरपूर मिळतात तर पैसा भेटले तर भेटतील बाया. पण तुम्ही ज्या व्यक्तीकडे अपेक्षा नाही त्या व्यक्तीला कशाला बोल राहिले? ठीक आहे तुम्हाला काम नाही करायचं ना. हो ना संपला. हे पैसा आहे लोकांशी तसं माहिती नवऱ्याला मी अक्कल नाही कोणाकडे जायचं कोणाकडे नाही. जास्त काही बडबड करू नका. तुम्ही इथून प्लीज जा. जातो आमच्याच जागेत आम्हाला जायला सांगता तुम्ही. तुम्ही जा प्लीज. तुमचं काम जर हे वावराचं द्यायचं असेल ना तर तुम्ही प्लीज जा. खाला की माझ्याकडे या. हो येणार नाही. तुम्हाला इथे यावं लागेल तुमच्या कामासाठी. बघू ते. हा बघू ते म्हणे. तर तुझं कामच नाही होऊ देणार आज. मी नवऱ्या येऊ द्या आता. तरी तुम्ही धुणं भांडवाली वाटली काय जागो रुपये. तिकडे पैशांचं मास दाखवणार म्हणे. इकडे काय माझ्या पुढे दाखवणार? हे अशी शेत बापा का अशी शेतवाले माणसं पाहू राहिले का? हे नाही येऊ द्या आता मी दाखवतेच. असं त्याच्या घरचा पैसा आला तो. अरे बापरे अरे बाप काय कोण येऊ तुम्हाला एवढं वेळ लागतो बाय आणायला? अगं तरी पण आलं नाही. गाडी पाठी मागायची अजून नका मला. नाही घ्यायचं आपल्याला शेत बीत काही. घरी जायचंय मला. काय काय झालं तू खबर होता? नाही जायचं मला. नाही राहायचंय तर मला घरी जायचंय. अगं पण मग आता आपण घेतलं ना व्यवहार याचा वाला. काय कोणी सांगितलं घ्यायला व्यवहार? आता आपण काय काम घेतो? तुम्ही काय प्रत्येक वेळेस असेच माणसं बाबा जो येईल तो मला बोलून जातो. आता हा काय बोलला तू? जाऊन विचार बघा त्याला काय बोलला. तर काय बोलला तो? म्हणे तो तुम्ही लय शहरातला दिसता म्हणे. आमच्या घरी कामाला येशाल का म्हणे? तुम्ही धुणं भांडे सर्वच कामाला येशाल. विचारा त्याला जाऊन. मग तू सांगायचं ना आबा आम्ही तिकडे नाही काम करत म्हणा. घरात नाही करत इकडे करतो म्हणा. आम्ही काय म्हणे तुम्ही जिथं उभे ते माझंच वावर आहे म्हटलं मी घेणार नाही आता हे वावर सगळ्या बाहेर रिटर्न म्हटलं मागच्या. मग काय करू? बाहेर पडून देऊ. पाठवून द्या. काय करायचं भिकारी? आणि तुम्ही काम करशाल मी त्याच्या घरात काम करू काय?
मग तू त्याला घ्यायचं ना चांगलं. माझे पाच बंगले, माझी बायको तिकडे राहते, इथं कोणी नाही राहत. मला काय भूषण दाखवत होता का तो पाच पाच बंगल्यांचा? चालेल एवढा बेकार माणूस आहे मला तो वाटलं असं त्याची बुद्धी असेल म्हणून. मला वाटलं चांगला मोठा माणूस आहे. तुम्हाला सगळे चांगले दिसता ना, मोठे माणसं दिसता ना, ते चांगले दिसत तुम्हाला सगळे चांगले सुचता. नाही विषय तो नाही, आपली नजर थोडीशी ना प्रांजळ राहते आपल्याला. मी माझ माझी गपचूप इथं उभी होती, बघत होती वावर काय कसं करायचं म्हणून. तर तेवढं आले म्हणे मॅडम तुम्ही कोण आहे काय? म्हटलं मी इथं तुमचं नाव सांगितलं, मी तिथे आले म्हटलं कामाला. म्हणे हो का? म्हणे तुम्ही नाही करत का काम? मग घरामध्ये नाही करत का काम? मग कुठे करता काम? म्हटलं मी कामच करते मानवर, मला घरच्या बाहेर पाठवतच नाही कामासाठी. तर मला म्हणे मग आमच्या इथे येणार का धुणं भांडे वगैरे करायला आणि घरामध्ये भरपूर? मी बोलले ना तर म्हणे असं विचारून पाहिलं म्हणे, म्हणे तुम्ही शहरातल्या दिसतात ना? म्हटलं शहरातल्या बाय अशा काम करता काय? अशा माणसं असं म्हणायचं आमच्या घरात पण दुन्या भांडले तुमच्या बायकोला पाठव म्हणा असं म्हणायचं ना. म्हटलं तुमच्या बायकोला बोला म्हणे ती काम करत नाही म्हणे घरातले. हा आणि या माणसाने काय मोठ्या माणसाने सोडलं? गरीब काही इज्जत विकल का त्याची वाली रस्त्यावर? बरोबर आहे, त्याने असं नव्हतं बोलायला पाहिजे. लोकांना आटपार खेड्यामध्ये शहरातला बाय काम येतात ते बाहेर हेच करता चाळे. नाही आता आहे ना आपण काम प्रत्येकाची इज्जत राहते, प्रत्येकाचा अस्तित्व आहे. 10,000 दिले तरी आपले कामच नकोय, आपण करायचंच नाही. तू तुमच्या भाषेत सांगणार तर ना माझं राग आहे ना, मी तुम्हाला चांगलं माहिती. मी जाऊन भेटतो त्याला सांगतो बाबा बाय काय भेटत नाही. अजून मला म्हणतो जास्तच बोलता म्हणे, मला तुम्ही जास्तच बोलता म्हणे. मग आता जास्त बोलणारच ना तू असं बोलल्यावरती म्हणा तुझी काय आरती करणार काय म्हणा बाबा. तुम्ही जा तुमच्यावर माझा राग निघून जाऊन जा तुम्ही त्या बायांना सांगा ना काय म्हणून. आणि घ्यायचं असेल तर खुशाल घ्या. नाही जाऊ दे मरू दे आता, तू नाही म्हटल्यावर मी काय तुझ्या पुढे जाणार आहे का? चल घरी तो म्हणे वरतून म्हणे माझ्या पुढे नाही म्हणे सक मला काही त्याचं नाव म्हणता म्हणे त्याचं नाव मला आठवत पण नाही. हा आबा पाटील का काय म्हणता म्हणे मला माझ्या पुढे नाही म्हणे. अरे बरं तू असं लग तुझ्या घरचा म्हणा तू कोणाच्या बायला काही पण बोलशील का? हा पैशावाल्यांचा माझ्या पैशावाल्यांचा ठिकाणी चांगला वाटतो. गरीब रस्त्यावर नाही बसेल. चल जाऊन आपल्याला जामनीच नाही, मी जाऊन त्याला भेटतो. हा जाऊन घरी चालेल. काम कर त्याचे कोणाशी काही बोलणं नको काय नको त्याला सरळ सांगू बाबा बाय भेटत नाही भेटत नाही 8 दिवसानंतर ते जा कामाला जायचं नाही गेलं त्याचं काम होत. ठीक आहे काय असं लोकांबरोबर काम करायचं बोगस पण आहे काय? चल लोक टेन्शन घे मी चालली घरी तुम्हाला जायचं त्याच्या घरी जाऊन मी त्याला सांगू ना तू मग तुझ्या घरी. हा चालेल. हॅलो पान का काय पडायला लागले लागे ना याला? काय शोधताय? अरे याच पान काळे पडताय फळ बी लागत नाही त्याला काय रोग पडला? मन काळा असलं काय पण काळा दिसत त्याला नाही काय झालं? कोणाचं मन काळ आहे बाळा? कोणाचं शेतात गेलं ते म्हणे शेतात? अरे हा गेलो होतो. अरे हा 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 तुला बरं झालं आला तू. अरे ते तुझ्या मंडळी होत्या का त्या भेटल्या मला? माझी एकुलती असते का? बरं झालं आज बरं चांगलं लोकांच्या 4-5 असता का? मला काय माहिती कोणाची किती पण आपली एकुलती एखादी तेवढी. अरे काही नाही तिला मी विचारलं बरं का म्हटलं इथे मी फार्मसीवर एकटाच असतो तर येशील का बाबा कामाला? बरी वाटली जरा घरंदाज आहे ना ती. कसं आपल्याला स्वयंपाक वगैरे जेवणाची वगैरे काही थोडंफार बनवलं असतं मला इथे. जरी असल्या मग बायला घरी बोलवायचं का? माझी बायको अरे कामासाठी कामासाठी ऑलरेडी ना आमची तर आमच्या घरात पण कामाला बाय आम्ही समजा मोठमोठे शेत घेतो म्हणजे आम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतो बाबा. अरे मी कामासाठी तू वेगळा गैरसमज तिचाही काहीतरी वेगळा गैरसमज झाला. काय म्हणतो तिला ती येडपट येते तिला काय वाटलं का बा हे वेगळ्या कामासाठी काहीतरी मी कसं अरे माझं वय काय माझी गावातली इज्जत काय म्हणजे असं काही गैरसमज झाला तिचा गैरसमज तिला बोललो म्हटलं येशील का स्वयंपाक करायला येशील का? बरं तर तिला वाटलं का बा वेगळंच काहीतरी बा यांचं उद्देश वेगळा दिसतोय असं तिला वाटलं. बरोबर आहे तू उलट तिला घरी गेला ना तर तिला थोडं समजून सांग की आबा तसे नाही आहेत म्हणा. मी तेच म्हणलं बा आता आपण सगळे एवढं अख्खं गाव ओळखत मला ते कसं मला थोडं जेवणाचं कसं रे ते कसं येतात बाहेरून हॉटेलचं बी किती दिवस खायचं तुम्हाला दुसरी बाय पाहून देते. हा बघ ना तू पण बघ असली एखादी आपल्याला कसं शाकाहारी जेवण लागतं फक्त चांगलं 3 चपात्या आणि दाळ भात बनवणारी भाजी बनवणारी बाई पाहिजे. चल आवा ते बाईचं बघू काय झालं तुझं आपलं आणलं का बाबा? ते बायचं काय झालं ना अचानक त्यांनी दुसरीकडे काम घेतलं. हा 15-20 बायचे थोडे आता 8-1 दिवस काय आपल्याला भेटणार नाही. अरे मग हे काम राहायचं ना माझं? नाही बघू ना 8-1 दिवसानंतर आल्यावर येऊन जाईल ना किती मोठं होणार आहे करून टाकू आपण काय अडचण नाही. कधी तरी कोणाला सांगू मी बघा जर तुम्हाला भेटलं तर मग लावून घ्या मग आता काय करणार आहे ते काम तर केलं पाहिजे ना. तुझ्या बाया किती दिवसांनी येतील? 8 दिवसानंतर येतील. 5 दिवस लागतील किंवा 15 लागतील
पण आधी काम तुम्हाला केल्याशिवाय पर्याय नाही, केलं करणं गरजेचं आहे खूप. बर, काम करतरी सांग तुम्हाला 8 दिवसात होत का? बर बर, हा फोन कर मला तसा. पण आता असं बायाला नका बोलू जबर का आता. अरे नाही नाही, तिचा गैरसमज झाला, काही नाही, काही टेन्शन, गैरसमज होईल असं पण बोलू नका. आजकालच्या पोरी काय नाही, तसं नाही आबा. जर माणूस गरीब जरी असला ना तर ते कष्टाने कमवून खाणार राहत. प्रत्येकाला आपली आपली इज्जत तयारी राहते. अरे तुला चांगलं बोललो होतो बाळा मी. हा ना, नाही पण आपलं आहोत आमचे 4 खेड्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट चालू. पण असं नाही का लहान पोरगी आहे ती? नाही नाही, तसं काही नाही. लहान पोरला आजकाल एवढं पोरला पण करत सगळं ठीक आहे ना. मला समजून सांग तुझ्या बायकोला घरी जाऊन. पण मला योग्य नाही वाटत आबा, काही तसं काही नाही म्हणा. ते काय ते आजकालच्या लोकांना त्याच गोष्टी सुचतात फक्त. सांगतो मी, नाही तिच्या मनात काही तसं नाही. म्हणजे या जगात चांगलं चांगले माणसं असतात हे सांग समजून तुझ्या बायकोला. बरं चला सांगतो मी. आणि मला फोन कर. बर, तुम्हाला फोन पण करतो. हा चालेल. हे काय जाडबीड तोडच आहे काय? रामपूर त्याला फवारणी करावी लागेल. हा का, जागे ना ते काळ झालं टाका तोडून ते सुधारणार नाही आता. नाही नाही, तिकडे चांगलं आहे ना ते. अजून एवढ्या दोनच पाट्याला रोकडा आलाय त्याच्या. बरं काय नाही, बाकीचा आहे ना, चांगला आहे ना. ठीक आहे आबा, येतो मग मी. चालेल, फोन कर रे मला. चालेल, आणि सांग घरी जाऊन तुझ्या बाईलाही सांग. बरं बरं.